नमस्ते शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत चेतन एंटरप्राइजेसच्या कडबा कुट्टी मशीन बद्दल। हे मशीन 3 HP इलेक्ट्रिक मोटर, 6.5 HP पेट्रोल इंजिन व 5 HP कॉमेट डिझेल इंजिन सहित उपलब्ध आहे। या मशीन मध्ये जो गिअरबॉक्स वापरलेला आहे तो पूर्णपणे स्टीलचा आणि डबल स्पीडचा आहे, त्यामुळे तुमचा चारा 2 ब्लेड वरती सुद्धा 1 इंच या साईज मध्ये कट होतो आणि मशीन मध्ये फायबरचा ट्रे वापरलेला आहे। सर्व बाजूंनी एकदम मजबूत मशीन आहे। या मशीन बद्दल अधिक माहितीसाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबर वरती संपर्क साधू शकता।